नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। अखेर वैभववाडी पंचायत समितीच्या इमारतीचं विरोधकांनी केलं उद्घाटन। पालकमंत्र्यांना आमदार नितेश राणे मतदारसंघात येऊ देत नाहीत, सुशांत नाईक यांचा आरोप। आणि रोटे वायुगळती प्रकरणी ग्रामस्थांची स्थलांतराची मागणी। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली तालुक्यात आज सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळ झाले। या वादळात कणकवली नरडवे फाटानजीक काम सुरू असलेल्या एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर बिल्डिंगवरून साधारणपणे 300 मीटर अंतरावरून उडून कणकवली नरडवे रस्त्यावरती कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर गेटवर जाऊन पडलंय। सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळ झालं। या वादळात कणकवली नरडवे फाटानजीक काम सुरू असलेल्या एका बिल्डिंगवरील लोखंडी छप्पर बिल्डिंगवरून साधारणपणे 300 मीटर अंतरावरून उडून कणकवली नरडवे रस्त्यावर कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर गेटवर जाऊन पडलं। मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही। यावेळी घटनास्थळी भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेसरी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेसरी, सुभाष मारणकर, संजय कामतेकर, शहराध्यक्ष अण्णा कोदे, परशुराम झगडे यांनी धाव घेतली। तसंच नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली। कणकवली शहरालगतच्या कलमड मुस्लिमवाडी येथील 2 बंद घरे चोरट्यांनी फोडली। यात एका घरातील कपाट फोडून 30,000 रुपयांची रोकड तसंच एक सोन्याची अंगठी चोरट्यांनी पळवली। कणकवली शहरालगतच्या कलमड मुस्लिमवाडी येथील 2 बंद घरं चोरट्यांनी फोडली। यात एका घरातील कपाट फोडून 30,000 रुपयांची रोकड तसंच एक सोन्याची अंगठी चोरट्यांनी पळवली। कवलीकडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता। या घटनेबाबत रजाक शेख यांनी कणकवली पोलिसात फिर्याद दिली। पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कलमड मुस्लिमवाडी येथील रजाक दाऊद शेख यांची 2 घरं आहेत। ते अधूनमधून मुंबईला असतात। 10 दिवसांपूर्वी ते दोन्ही घरे बंद करून मुंबईला गेले होते। दरम्यान काल त्यांचा मित्र घराकडे गेला असता कवले काढलेली दिसली। त्यांनी याबाबतची माहिती रजाक शेख यांना दिली। त्यानंतर शेख हे मुंबईवरून कलमड येथे दाखल झाले। त्यावेळी घराची कवले काढून चोरटे घरात घुसले असल्याचं आणि घरातील कपाट फोडून आतील 30,000 रुपयांची रोकड आणि एक सोन्याची अंगठी पळवून नेल्याची बाब समोर आली। दरम्यान दुसऱ्या घराची कवले काढून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता। मात्र तिथे काही साहित्य नव्हते। वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागाच्या कार्यालयाला लागलेल्या गळती संदर्भातल्या कोकण 7 लाईव्हच्या बातमीची दखल घेऊन ठाकरे शिवसेनेनं थेट पंचायत समितीत गाठून जाब विचारला। येथील अधिकाऱ्यांना धारेवर धरलाय। वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागाच्या कार्यालयाला लागलेल्या गळती संदर्भातल्या कोकण 7 लाईव्हच्या बातमीची दखल घेऊन ठाकरे शिवसेनेनं थेट पंचायत समिती गाठून जाब विचारला। येथील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं। ही अवस्था आहे पाणी बचत पंचायत समितीची गैरवापर चालू आहे। इमारत समोर टाकलेली आहे। पूजा सत्यराजी छत बांधायला ऑपरेशन चालू आहे।
आहे सगळीकडे. इमारत समोर सगळं घातलेली आहे. छत बांधलंय. पूजा आहे काय? पूजा सत्यकाळची छत बांधलंय ना? डेकोरेशन चालू आहे. तुमची मागणी झालेली आहे दुसऱ्या जागेची? नाही, मागणी नाही. कशाला मागणी? असंच बसणार तुम्ही? असंच बसणार काय तुम्ही? असंच बसणार? शिक्षण अधिकाऱ्यांचे कार्यालय जर असं करत असेल तर शाळांची अवस्था काय असेल तुम्ही काय लक्ष देणार आहात? असं आहे आम्हाला सगळ्यांनी पूजा तुमच्याकडे घ्या. छत बांधलाय ते. कारण का माहितीये का, आमच्या वैभवडीतल्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. उद्या ते दाखले, उद्या त्यांच्या आयुष्यात त्यांचं आयुष्य आहे त्याच्यावरती. ते काय सगळ्या शेतकऱ्यांची मुलं आहेत. तुम्ही पण शेतकऱ्यांची कुटुंबातल्या, तर त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा समजून घ्या. हे नेते आहेत ना, हे गडगंजे आहेत, यांना काही पडलेलं नाही. त्यांचा व्यवसाय आहे शिक्षण. आपल्या मुलांचं आयुष्य घडतं त्या शिक्षणामुळे, आणि त्याचं तुम्ही भवितव्य धोक्यात घालताय. तिथे उद्या ती गळती लागली, ते सगळं संपलं तर काय करणार ती मुलं? काय भविष्य आहे त्यांना पुढे? कुठून देणार तुम्ही टाकले? उद्या झालं पाहिजे, उद्या दुपारपर्यंत त्यांची दुपारी येणार दिलेली आहे. ज्यावेळी नव्हतं ना त्याच्यावेळी आम्ही पण तुमच्या जीवाची काय काळजी आहे की नाही तुम्हाला? हॅलो. वैभववाडी तालुक्यातील वापराविना असलेल्या पंचायत समिती इमारतीचं ठाकरे सेनेनं आज उद्घाटन केलं. सत्ताधारी व प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा प्रकार केला. या उद्घाटन प्रसंगी उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे यांनी घातलेलं गारणं चर्चेत राहिलंय. वैभववाडी तालुक्यातील वापराविना असलेल्या पंचायत समिती इमारतीचं ठाकरे सेनेनं आज उद्घाटन केलं. सत्ताधारी व प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हा प्रकार केला. या उद्घाटन प्रसंगी उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे यांनी घातलेलं गारणं चर्चेत राहिलं. बाबा इथल्या हिसाडा देवी माते तथा दत्ता महाराज आज तुझ्या चतुर्शिमेमध्ये पंचायत समितीचं इमारत बांधून 10 ते 15 वर्ष झालेली आहे. अजूनपर्यंत तिथल्या सत्ताधाऱ्यांना सुमुदी सुचली नव्हती. आज आम्ही सर्व शिवसेने उद्धव साहेब आशाकडे सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी येऊन त्या अधिकाऱ्यांची आम्ही हाल अपेक्षा पाहिली. त्यामुळे ते हाल अपेक्षा आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना बघवती नाही. कारण त्यांच्या मुलाबाळांना, बायका पोरांना त्यांचे विमान कसून तर ते त्यांना त्याचे दुःख त्यांना भोगावं लागेल. हे सर्व गोष्टी आम्ही बघून आज आम्ही सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या नवीन इमारतीचं उद्घाटन करायचं ठरवलं आहे. त्यानिमित्त आमचे नेते अतुल दादा रावराणे यांच्या हस्ते आम्ही फिक्स टाकून नारळ फोडून या इमारतीचं उद्घाटन करत आहोत. त्यावर सर्वात सुपथित ही इमारत चांगल्यापर्यंत प्रभाग देऊन सर्व अधिकाऱ्यांना चांगला सुकून दिले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाखो रुपये खर्च करून दोडामार्ग तहसीलदार यांच्यासाठी शहरात बांधलेलं निवासस्थान गेली अनेक वर्ष झाडाझुडपांनी वेढलेलं आहे. लाखो रुपये खर्च करून दोडामार्ग तहसीलदार यांच्यासाठी शहरात बांधलेलं निवासस्थान गेली अनेक वर्ष झाडाझुडपांनी वेढलं आहे.
आतापर्यंत जवळपास 25हून अधिक तहसीलदार दोडामार्गमध्ये येऊन गेले, मात्र केवळ एक तहसीलदार सोडले तर त्यानंतर कुणी या तहसीलदार निवासस्थानाचा तथा बंगल्याचा वापर केला नाही. त्याउलट देखभाल, दुरुस्ती व स्वच्छतेअभावी या टुमदार बंगल्याला तथा निवासस्थानाला येत्या काळात कुणी भूतबंगला म्हटल्यास नवल वाटू नये. या निवासस्थानाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांना मात्र वाढलेली झाडे झुडपे, मोठी झाडे यामुळे तसंच सरपटणारे प्राणी आदींचा धोका संभवत आहे. याबाबत येथील गौरीश राणे यांनी तर प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. सुमारे 7-8 वर्ष झाली असतील. आपण दोडामार्ग तालुक्यातील तहसीलचा हे आहे आपलं निवासस्थान म्हणून आपण म्हणतो. तर हे निवासस्थान काय म्हणजे ह्याला काय मेंटेनन्स नाही, काय नाही. झाडं वाढलीत, त्या साईडला झाडं पडण्याची पण शक्यता भरपूर आहे. किंवा ह्याचा मेंटेनन्स वगैरे कोणी काही करत नाही. म्हणजे ही आश्रम आहे किंवा काय आहे किंवा काय तेच कळत नाही. ॲक्च्युली हा भूतबंगला म्हणायचा आहे की भूतबंगल्यापुरता विषय आहे. हा विषय तो नाही आहे. आता जर हा तुम्ही बांधला आहे त्याच्यासाठी काय तहसीलच्या निवासस्थानासाठी, त्याचा वापर तुम्हाला होत नाही आहे, जमत नाही आहे, तर त्याचा वापर दुसऱ्या ऑफिससाठी किंवा काय किंवा अजून काय आपल्या दोडामार्ग शहरात नाही आहे, त्याचा त्यांच्यानी विचार करून हा वापरात आणावी इमारत. बाकी काय विषय नाही. कारण एवढी मोठी तुम्ही गव्हर्नमेंटचा हा एवढा खर्च करून जर ही इमारत अशीच आहे, अशीच म्हणजे पडीक आहे, तर त्या इमारतीचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना. उगाच आपलं बांधलं आणि गव्हर्नमेंटचे पैसे म्हणजे हे लोकांचेच पैसे आहेत, बरोबर की नाही. त्याच्यामुळे हे लोकांचे पैसे तुम्ही असे वायाच गेले आहेत. उद्या सकाळी झाडं पडली, टेंडर येणार, नवीन टेंडर कोणतरी काम करणार, परत हे असंच राहणार. म्हणजे हा म्हणजे लोकांना फसवण्याचाच धंदा आहे हा. त्याच्यापेक्षा काहीतरी त्याचा वापर करा. किंवा दोडामार्ग आता नगरपंचायत आहे किंवा काय, त्यांच्याकडे तुम्ही हे सुपूर्द करा ही इमारत, जेणेकरून आमची कसंही दोडामार्ग नगरपंचायत ह्याचा काहीतरी विचार करून ह्याला आमचे नगराध्यक्ष म्हणा किंवा आपली पूर्ण बॉडी जी आहे ती, आपण काय राजकारणाचे माणसं नाही, पण काहीतरी करतील आपली सगळी जी बॉडी आहे ना दोडामार्गचे आपले जे आहेत. उगाच हे आता कुठच्या खात्या डिपार्टमेंटमध्ये पडतं किंवा काय हे मला माहिती नाही, पण माझ्या अंदाजाप्रमाणे हे नगरपंचायतमध्ये नाही पडत आहे. पण विचार असा माझा आहे की बाबा तुम्हाला जमत नाही ना तर हे सुपूर्द करा नगरपंचायतला, जेणेकरून नगरपंचायत तरी काहीतरी याचं चांगलं काम करेल या इमारतीचा. आम्हाला म्हणजे दोडामार्गच्या लोकांना आहे ना चांगलं सोय होईल आपल्याला, बाकी काय नाही. वैभववाडी पंचायत समिती इमारतीचं काम पूर्ण होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या इमारतीचं उद्घाटन ठाकरे शिवसेनेनं केलं. फीत कापून व नारळ फोडून या इमारतीचं ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अतुल रावराणे यांच्या नेतृत्वाखाली हे उद्घाटन केलं. वैभववाडी पंचायत समिती इमारतीचं काम पूर्ण होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या इमारतीचं उद्घाटन ठाकरे शिवसेनेनं केलं. फीत कापून व नारळ फोडून या इमारतीचं ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अतुल रावराणे यांच्या नेतृत्वाखाली उद्घाटन केलं. वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागाच्या कार्यालयाला गळती लागली आहे. याची पाहणी करण्यासाठी आज ठाकरे सेनेचे पदाधिकारी अतुल रावराणे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण विभागाच्या कार्यालयात पोहोचले. तेथील भयानक परिस्थिती पाहिल्यानंतर आक्रमक झालेल्या शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नवीन पंचायत समितीची इमारत गाठली. कर्मचाऱ्यांकडून या इमारतीचं कुलूप खोलून घेतलं. मुख्य दरवाजावरती श्रीफळ फोडून फीत कापली. या इमारतीचं उद्घाटन केलं. उपस्थित असलेल्या सर्वांना पेढे वाटले. उद्यापासून नवीन इमारतीत कामकाज सुरू झालं पाहिजे, अन्यथा जुन्या कार्यालयाला टाळे ठोकणार असा इशारा दिला. अधिकारी कुठे या, इकडे या. हो अधिकारी इकडे देवगड येथे लावणीसाठी काढून ठेवलेला तरवा तसाच 10 ते 15 दिवस पुराच्या पाण्याखाली राहिल्यामुळे व सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली राहून कुजून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. देवगड येथे लावणीसाठी काढून ठेवलेला तरवा तसाच 10 ते 15 दिवस पुराच्या पाण्याखाली राहिल्यामुळे व सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली राहून कुजून गेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे.
स्वतःच्या परिवाराची नावे पाठीवर लागावीत यासाठी वैभववाडी तालुक्यातील नवीन पंचायत समितीच्या इमारतीचं उद्घाटन रखडलं. याला सर्वस्वी स्थानिक आमदार नितेश राणे जबाबदार आहेत असा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणेंनी केलाय. पाहूयात. वैभववाडीच्या सर्व जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आजपर्यंत प्रलंबित होता. कोकणसातची आज सकाळी बातमी पाहिली की शिक्षण अधिकाऱ्यांच्या डोक्यावरचं छत गळते आणि ते कधीही स्लॅब डोक्यावर पडू शकतो. त्यावेळेला सरकारी कर्मचारी हे सुद्धा या वैभववाडीचे नागरिक आहेत आणि त्याला प्रत्येकाला अधिकार आहे की त्यांना व्यवस्थित त्यांचं ऑफिस मिळालं पाहिजे, व्यवस्थित ठिकाणी ते बसले पाहिजेत आणि त्यांची सुद्धा जीवाची आम्हाला काळजी आहे. म्हणून आम्ही स्वतः तिथे चौकशीला आलो. बघितलं असता अतिशय दुरावस्था तिथे पाहायला मिळाली. छत गळतंय आणि तो कधीही स्लॅब गळून खाली पडू शकतो. संपूर्ण वैभववाडीच्या मुलांचं भवितव्य हे धोक्यात आहे. वरती संपूर्ण गळती चालू आहे आणि तिथे सगळा तो रेकॉर्ड रूम ठेवलेला आहे आणि ते सगळा भिजलेला आहे. मला वाटतं हे जे हा टिल्ल्या आमदार जो इथला स्थानिक आमदार आहे, जवळजवळ 5 वर्षापासून आम्ही स्वतः पाठपुरावा करतोय या इमारतीच्या रिपेअरिंगसाठी. ज्यावेळेला तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत यांनी पहिली बैठक घेतली होती त्यावेळेला आम्ही त्यांना 35 लाख रुपयाची त्यांनी मागणी केली. त्यावेळेला 35 लाख रुपये त्वरित उदय सामंत पालकमंत्र्यांनी इथे दिले. रिपेअरिंग केलं, वरती छत आलं. त्याच्यानंतर पुन्हा तसंच पडून राहिलेलं होतं. कारण विचारलं असता नाही अजून थोडं काम बाकी आहे. काम कुठलंही बाकी नाही. लाईटिंग झालेली आहे, सगळे झालेली आहे. फक्त हा हट्ट हा राणे परिवाराचा आहे, या टिल्ल्या आमदाराचा आहे. त्याला स्वतःची वडिलांची किंवा स्वतःची पाठी लावायची ही त्यांची इच्छा कधीच पुरी होणार नाही. पण त्यासाठी आमच्या वैभववाडीच्या जनतेने का भोगावं? त्यांना तुम्ही वेटीस का धरताय? आज इथलं कुठलंही काम असेल, कुठलेही अधिकारी असतील, त्यांना तिथे भेटत नाहीत. कारण अधिकारी जीवाला घाबरत आहेत, ते कामावर येत नाहीत. कारण कधी त्यांच्या डोक्यावर स्लॅब काय अशी अवस्था आहे. आज त्यांच्या जीवाला धोका असताना सुद्धा ते लोक जीव मुठीत धरून काम करतायत आणि इथे सुसज्ज इमारत आहे, सुसज्ज दालन आहेत, पण तिथे कोणालाही येऊ दिलं जात नाही. फक्त एकच हट्ट, नितेश राणे आमदाराला स्वतःची पाठी लावायची. पण हा हट्ट पालकमंत्र्यांना आम्ही कमीत कमी 5 ते 6 वेळा विनंती केली की तुम्ही तरी या आणि उद्घाटन करा. पण त्यांना ती काय अजून त्यांच्या काय ते पक्षाचा विषय आहे की काय मला माहीत नाही. पण जो काय असेल तो त्यांचा अंतर्गत विषय. आज आम्हाला वैभववाडीच्या जनतेच्या भवितव्यासाठी आणि या सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या जीवाच्या जी काय त्यांची आज भयानक परिस्थिती आम्ही बघितली की आज ते जीव मुठीत धरून नोकरी करतायत. तर म्हणून त्यांच्या जीवाचा कुठले अपाय होऊ नये म्हणून आम्ही सर्वांनी आज निर्णय घेतला. माझे सर्व शिवसैनिक इथे आलेले आहेत आणि वैभववाडीच्या जनतेसाठी आम्ही हा आज लोकार्पण सोहळा केलेला आहे आणि याचं उद्घाटन केलेलं आहे. त्वरित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुमची सगळी ऑफिस आहेत ती इथे शिफ्ट करा, नाहीतर उद्या आम्ही स्वतः येऊ कार्यकर्ते घेऊन आणि तुमची सगळी ऑफिसं आम्ही इथे आणून शिफ्ट करणार. आणि ही वापरास आणणार शिक्षण विभाग हा त्वरित त्यांना शिफ्ट करायला सांगितलेला आहे. उद्याच्या उद्या त्यांनी शिफ्ट केला पाहिजे. कारण रेकॉर्ड रूमची अतिशय वाईट अवस्था आहे. सर्वांना विनंती केल्यानंतर सुद्धा होत नाही. हा शासनाचा पैसा म्हणजे या वैभववाडीच्या जनतेचा पैसा आहे, राणे परिवाराचा पैसा नाही. हे टिल्ल्या आमदाराने लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळेला स्वतःची काहीतरी मनमर्जी चालवायची, स्वतःच्या इच्छेनुसार वागवायचं आणि स्वतःच्या फायद्यासाठी कुठली तरी गोष्ट दाबून ठेवायची. ही इमारत आज लोकार्पण झाली तर इथल्या जनतेला सुखसुविधा मिळतील, त्यांना त्यांची कामं व्यवस्थित करता येतील. आणि या एकाच हेतूने आम्ही सर्व शिवसैनिकांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता उद्यापासून सर्व अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही इथे येऊन वापरास सुरुवात करा. कसं आहे, माझ्या लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणूक काही वर्षी शिवसेनेला मागे राहावं लागलं आणि त्याच्यातच प्रत्येक वेळी एकच नेतृत्व असण्यापेक्षा नेतृत्व बदल हे केले जावे लागतात आणि लोकांना सुद्धा फ्रेश चेहरा कायम फ्रेश चेहऱ्याच्या मागे असतात, नवीन चेहरा त्याला पाहिजे असतो. आणि बाबूराव हे अतिशय चांगले संघटक, चांगले कार्यकर्ते, चांगले पदावर त्यांनी काम केलेलं आहे आणि जे योग्य प्रकारे शिवसेना प्रमुख आणि खासदार असतील, अटोमॅटिक असतील, जिल्हा प्रमुख माजी असतील, त्यांनी योग्य प्रकारच्या योग्य माणसावर जबाबदारी ही दिलेली आहे. आणि ही जबाबदारी अशी आहे की उद्या 2 महिन्यात 3 महिन्यात विधानसभेची निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अतिशय चॅलेंजिंग असं पद
हे धुरी यांना मिळालेलं आहे. मला वाटतं या पदाला ते पूर्ण न्याय देतील, कारण त्यांनी केलेली कामं इथल्या जनतेला माहिती आहे, इथल्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे. म्हणून ते चांगलं काम करतील आणि ही विधानसभा परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आणण्यासाठी त्यांचं मोलाचं काम असणार आहे. आणि आम्ही सगळेजण त्यांना त्यांच्या पदावर सहकार्य करणार आहोत आणि त्यांना ह्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो की भविष्याची वाट त्यांची अतिशय चांगली आहे. गेली अनेक वर्ष शिवसेनेत काम करत असताना बाबूराव साहेबांच्या मार्गदर्शनाने काम करतोय. संघटनेच्या वाढीसंदर्भात अनेक चांगले काम, अनेक चांगले निर्णय त्यावेळी त्यांनी घेतलेले आहेत. आता जवळजवळ 15 ते 20 वर्ष संघटनेत सक्रियपणे काम करत आहेत आणि तालुका प्रमुख नंतर उपजिल्हा प्रमुखांना चांगला न्याय दिल्यानंतर नेतृत्वाने, शिवसेना नेतृत्वाने त्यांचा जिल्हा प्रमुखसाठी विचार केला आणि आज त्यांना जिल्हा प्रमुखपदे मिळालं आहे. त्यांच्या कार्याला आम्ही नेहमी त्यांच्या साथीने काम करणार आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या दोडामार्ग तालुक्यात गेल्या लोकसभेपेक्षाही चांगलं काम करून येणारा विधानसभेचा उमेदवार हा आपलाच असेल आणि विधानसभेवर भगवा फडणवीस आम्ही सर्व कार्यकर्ते, दोडामार्ग तालुक्यातील सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. त्यांना दोडामार्ग बरोबर सावंतवाडी आणि वेंगुर्ला तसे कुडाळची जबाबदारी पण त्यांच्याकडे आहे आणि या संपूर्ण जिल्ह्यात काम करत असताना त्यांना दोडामार्ग तालुक्यात हा पहिल्या नंबरवर असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्ही गावागावातील संघटना पुन्हा एकदा जोमाने बांधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असू दे, नगरपंचायत असू दे किंवा विधानसभेची असू दे, या सर्वांमध्ये आम्ही यश प्राप्त करण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि येणाऱ्या त्यांच्या या कार्याला आम्ही शुभेच्छा या ठिकाणी देतो. आदरणीय तुमचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी माझ्यावरती फार मोठी जबाबदारी दिलेली आहे. सावंतवाडी विधानसभेमध्ये गेली 10 वर्ष हे शिवसेनेचे आमदार होते. 2.5 वर्षापूर्वी ज्यांनी गद्दारी केली तो गद्दारीचा डाग पुसण्यासाठी ही फार मोठी जबाबदारी साहेबांनी आमच्यावर दिलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पुन्हा एकदा ह्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकवून इथला आमदार हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा आमदार आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द करू, हीच खरी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनवरती झाड पडून पाईपलाईन फुटले. त्यामुळे पुढील 2 दिवस पाण्याची कमतरता शहरात भासणार आहे. नागरिकांनी जपून पाणी वापरावं असं आवाहन पाणी पुरवठा अभियंता भाऊ विस यांनी केले. दरम्यान याबाबत युद्धपातळीवरती काम सुरू असून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. संदर्भातला एक जमीन काबुलायतदार जमीन वाटपा संदर्भातला एक GR आलेला होता आणि त्याची आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळी आम्ही गेळे गाव म्हणून सर्वांना आम्ही सांगितलेलं की ह्या GR मध्ये काही त्रुटी आहेत, त्यामुळे त्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा आनंद नको किंवा जे काही सेलिब्रेशन म्हणतात त्या पद्धतीचं आम्ही टाळलेलं होतं. आणि ह्यातल्या त्रुटी ज्या होत्या त्या आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदयांना त्यावेळी कळवलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामधलं वाटपा संदर्भातले डिटेल अहवाल, डिटेल माहिती ही संपूर्णपणे गोळा करण्यात आली. जी काही कुटुंब यादी होत्या त्या कुटुंब यादीमध्ये बरेचसे मयत होते, त्यामधलं सुधारित संपूर्णपणे म्हणजे ग्रामस्थाने ग्रामपंचायतीने एकत्र बैठक घेऊन त्यामध्ये सुधारणा केल्या आणि ह्या सुधारणा करून आम्ही संपूर्णपणे पालकमंत्र्यांच्या इथे तो अहवाल मांडला. आणि त्यानंतर साधारणतः 3 ते 4 बैठका ह्या संदर्भात, या गेळेगावच्या जमीन वाटपाच्या संदर्भात मंत्रालयीन स्तरावरती झाल्या. आणि त्यातली स्पेसिफिक 13 मार्च 2024ची बैठक, आता हे जे आम्ही सांगतोय हे जे संपूर्णपणे प्रोसेस जी केली गेली ती आम्ही गेळेगाव म्हणून या संपूर्ण विषयाला लीड करत होतो. ह्याच्यामध्ये प्रशासनाची कुठल्याही पद्धतीची एकही प्रक्रिया त्यांनी केलेली नाही आहे. म्हणजे प्रशासन म्हणून त्यांनी 26 जुलै 2023 नंतर जे करणं अपेक्षित होतं ते त्यांनी केलेलं नाही. पण पर्यायाने आम्ही ह्या सर्व गोष्टी अभ्यासू पद्धतीने मांडत होतो. आणि त्याच्यानंतर 13 मार्च 2024ची मंत्रालय स्तरावरती सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार रवींद्र चव्हाण साहेबांची इथे बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये
जे सर्व वनविभागापासून सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे सर्व उपस्थित होते आणि त्यांनी सुचवलेल्या वनविभागाने सुचवलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटप व्हावं असा एक निष्कर्ष काढण्यात आला आणि त्याच्यामध्ये निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन अधिक ज्या वनसंज्ञा म्हणून विषय लागलेले आहेत अशा जमिनी आणि त्याची करण्यात येणारी ट्रीटमेंट ह्या संदर्भात चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ह्या संदर्भातले जे अधिकार जे आहेत ते त्या जिल्हाधिकाऱ्यांना तिथे दिलेले आहेत, कारण की ही महाराष्ट्रातली एकमेव अशी असलेली केसेस होत्या, कारण की अशा पद्धतीची कुठलीही पद्धत काबुलायतदार पद्धतीची जमिनी ह्या महाराष्ट्रात अन्य ठिकाणी आढळून येत नाहीत. आणि त्याच्यानंतर 13 मार्च 2024च्या बैठकीमध्ये पालकमंत्री महोदयांनी जे काही अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले त्याप्रमाणे सूचना केल्या आणि ग्रामस्थांनी दिलेल्या प्रस्तावानुसार ह्या जमिनीचं वाटप करावं अशा त्यांनी सूचना दिल्या. 14 मार्चला लगेच या संदर्भात आचारसंहिता लागली जी अपेक्षित होती, म्हणजे लोकसभेची आचारसंहिता ही अपेक्षित होती आणि त्यानंतर आपल्याला प्रशासनाचा वेळ काढू कारभार कसा असतो तर आम्ही त्याच्यावरती पर्याय म्हणून आम्ही ग्रामस्थांनी स्वतः त्या संदर्भातल्या सर्व पद्धतीच्या जमिनीच्या मोजण्या करून घेतल्या. ज्या रिझर्व्ह फॉरेस्टच्या जमिनी आहेत त्याची आम्ही पूर्णपणे जी काही बाउंड्री करायची असते ती बाउंड्री करून घेतली आणि संपूर्णपणे गावातल्या निव्वळ महाराष्ट्र शासनाच्या जमिनी आणि महाराष्ट्र शासन प्लस वनसंज्ञा अशा जमिनी अशा त्याची पद्धतशीर मांडणी केलेली पूर्णपणे अहवाल तयार केला आणि हे वारंवार केल्यानंतर 16 जुलै आपल्याला माहिती आहे 6 जुलैला आपल्या जिल्ह्यातली आचारसंहिता संपली, कारण की तोपर्यंत आम्हाला वाट बघावी लागत होती, कारण की जवळपास 1 महिन्याची ती पदवीधरची आचारसंहिता आपल्याला आली. 16 जुलैच्या जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या वेळीसुद्धा या संदर्भात स्पेसिफिक बैठक झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले. त्यांनी 13 मार्चला सुद्धा निर्देश दिलेले होते की तुम्ही ह्या संदर्भातली टाईम बाउंड ॲक्टिव्हिटी आणि तुमचं कशा पद्धतीने तुम्ही वाटप करणार हे तिथे टाईम टेबल तुम्ही जमा करा. 13 मार्चला निर्देश देऊन, त्याच्या आधी निर्देश देऊन आणि 16 जुलैला सुद्धा निर्देश देऊन प्रशासन हे त्याच्यामध्ये निष्क्रिय पद्धतीने वागत असल्याचं आम्हाला त्याच्यामध्ये आढळलं. आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की हा जर निष्क्रियपणा तुम्ही जर सोडला नाहीत तर आम्ही येणाऱ्या 7 दिवसामध्ये उपोषणाचा एवढा आम्हाला मार्ग दिसतो, कारण की एकही एन्क्रोचमेंट नसलेलं बरं जिल्ह्यात हे एकमेव उदाहरण आहे ज्याच्यामध्ये गाव एकत्र येऊन तुम्हाला वाटपाचं पूर्ण त्याचे नकाशासहित संपूर्णपणे जमिनीचं विवरणपत्रासहित हे सर्व देतं आहे. असं कुठेही जिल्ह्यात उदाहरण नाही आणि हे करत असताना प्रशासनातर्फे एकही पाऊल ते पुढे आल्याचं आम्हाला दिसले नाहीत. बरं, हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट म्हणून पालकमंत्री स्वतः सांगतायत की तुम्ही हे करा, हे सातत्याने करा ही गोष्ट. एवढं सांगूनही जर ते लोक काही करत नसेल तर त्यावेळी आम्ही सांगितलं की आम्ही ह्याच्यामध्ये उपोषणाचा मार्ग करणार. आता ह्यामध्ये ह्या उपोषणाच्या माध्यमातनं की का ते करत नाही आहेत, प्रशासन का करत नाही आहेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे, पडद्यामागे ह्याच्यामागे कोण सूत्रधार आहे का, ह्या सर्वांचं जे बुरखा फाडण्याचं जे काम आहे हे पुढच्या ह्या जे काही आमरण उपोषण होईल त्या माध्यमातून होईल. आणि आम्हाला एक अशी अपेक्षा आहे की आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून एखादा अभ्यासात्मक विषय मांडला तर सामान्य माणसाला न्याय मिळण्याचं काम होतं आणि त्यासाठी आपल्यासमोर हा विषय आम्ही मांडला. उद्या गुरुवार जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर माझ्यासहित सर्व ग्रामस्थ आहेत, आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. कारण की आमच्यासमोर पर्याय नव्हता. आपण जर बघितलं असेल तर प्रशासनाला खडसावण्याचं काम हे पालकमंत्र्यांनी त्या DPDCमध्ये केलेलं होतं की तुम्ही चुकीचं काय करू नये, प्रशासन म्हणून तुमची व्याख्या काय असते हे सांगण्याचं काम त्यांना तिथे केलेलं होतं आणि हे तुमच्यासमोर संपूर्णपणे उघड विचारलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांवरती कोणाचा दबाव आहे का तेही प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजे. वाटप केलेले नकाशे जरी दिले तरी ते होत नाही आहेत.
मला सांगतो ह्याच्यामागे ते सांगतो मी तुम्हाला सांगितलं ना, ह्याच्यामध्ये बरंचसं कन्फ्युजन करण्याच्या गोष्टी चालू असतात. मुळात जमिनी ह्या दोन प्रकारच्या आहेत. निव्वळ महाराष्ट्र शासन ज्या जिल्हाधिकाऱ्यांना वाटण्याची मुभा आहे, स्ट्रेट अवे ते वाटू शकतात. आणि दुसरी जमीन म्हणजे जी निव्वळ महाराष्ट्र शासन अधिक त्याच्यामध्ये वनसंज्ञा लागलेली आहे, प्रायव्हेट फॉरेस्ट ॲक्ट 1975चा तो त्याच्यामध्ये लागला आहे. त्याच्यामध्ये 13 मार्च 2024च्या मी तारखेचा परत एकदा उल्लेख करतो. त्यावेळी बैठक झाली मंत्रालयात. त्याच्यावेळी मंत्रालय स्तरावरती जे वनाचे अधिकारी होते, मला त्यांची नावं नाही माहिती पण त्यावेळी होते, त्यावेळी त्यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्या जमिनी, ह्या काबुलायतदार हा एकमेव इंडिपेंडेंट विषय असल्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या पॉवर्स दिलेल्या आहेत की त्यांनी त्याची स्क्रुटिनी करून त्याचंही वाटप ते करू शकतात. आणि हे त्यांनाही माहिती आहे. 16 जुलैच्या बैठकीमध्ये त्यांनीही ते ॲक्सेप्ट केलं की हो आम्ही ते वाटप करू शकतो. मग ते आता का करत नाहीत, त्याच्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो. त्याच्यावरती ॲक्शन व्हावी, बरोबर आहे. आमचा हे बघा चांगल्या पद्धतीचं आउटपुट याच्यामधनं बाहेर पडावं, त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. मी अत्यंत त्वेषाने हा विषय मांडतो आहे, लक्षात घ्या. यांना सर्वांना माहिती आहे की आम्ही कधीही आजवर मीडियासमोर ह्या विषयामध्ये आलो नाही. मी तुम्हाला एक वाक्य स्टार केलेलं होतं की 26 जुलै 2023ला ज्यावेळी हा GR झाला त्यावेळी आमचे पत्रकार मित्र सन्माननीय अमोलजी इथे आहेत. मी त्यांना बरोबर 12 वाजता फोन केलेला की अशा पद्धतीचा GR होतोय. मी तुम्हालाही फोन ट्राय केलेला. मी त्यावेळी त्या प्रसंगी उपस्थित होतो आणि ते वाचल्यानंतर साहेबांनाही मी सांगितलं आणि ह्यांना सर्वांना सांगितलं की पेढे वाटू नका, ह्याच्यामध्ये त्रुटी आहेत, लक्षात घ्या. आम्ही ह्या त्वेषाने हा विषय मांडतो आहे. माझं इंटेन्शन काय माहिती आहे का, की हे वाटप व्हावं. कारण की होऊ शकतं का, तर होऊ शकतं. ग्रामस्थांमध्ये एकी आहे का, तर हो एकी आहे. समसमान पद्धतीने होऊ शकतं का, तर आहे. हे होऊ शकतं. कसं होऊ शकतं हेही डिटेलमध्ये आम्ही दिलं. सांगतो की तुम्ही फार म्हणजे मी छोटा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला विषय हा सांगतोय की तो 99चा तुम्ही विषय मांडताय. 2023ला जुलैमध्ये हा विषय महाराष्ट्र शासन स्तरावरती सॉर्ट आऊट झाला आहे. जे मंत्रिमंडळाने जे करायचं असतं ना ते त्यांनी त्यांचं केलं आहे. आता खालचं इम्प्लिमेंटेशनचा विषय हो. इम्प्लिमेंटेशनमध्ये आम्ही इनपुट देतोय ना, मग ते करा. बरं, हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट तुम्हाला सांगतायत की करा आणि आम्ही त्याही वेळी सांगितलेल्या नाही. मी सांगून किंवा आपण हे करून होणार नाही. आउटपुट निघत नाही ना त्याच्यामध्ये 2 मिनटं लोंढे सर, मी सांगतो ना, निघत नाही तर तो माणूस इफेक्टिव्ह नाही हे समजतं, लक्षात घ्या. मला विषयाला डायल्यूट करतोय मी. माझी एक सायंटिफिक विषय होता ना तो मांडला. अजून ह्याच्यावरती टेक्निकली जर काही प्रश्न असतील तर मला विचारा. हेक्टर ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि 364 हेक्टर जमीन 289 हेक्टर ही निव्वळ महाराष्ट्र शासन आहे आणि 364 हेक्टर जमीन, मी 5-10 इथे तिथे फिगर चुकत असेल तर माझी, पण ती महाराष्ट्र शासन अधिक वनसंज्ञा आहे. ह्याच्यामध्ये टोटल शासनाने जे स्थापित केलेले कुटुंब होते ते 274 होते. मग त्याच्यामध्ये आता शासन म्हणतं 269, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही मयत आम्ही ग्रामपंचायतीने आम्ही संपूर्णपणे ग्रामस्थांनी जी लिस्ट काढली आहे त्याच्यामध्ये काही मयत असतील ते सोडून 269 आणि 259 आहेत ना, 259 आहेत आजच्या डेटला. शोधण्यासाठी आता बसणार आहोत उपोषणाला. तो जो 23 जुलैचा GR आहे ना त्याच्यामध्ये चौकुळ हा त्याचा भाग नाही आहे. आंबोली आणि गेळ्यापुरतं तो GR प्रशासनाला द हेड, जे प्रशासन म्हणून याचे हेड आहेत ते कलेक्टर आहेत, लक्षात घ्या. पॉवर्स ज्या आहेत त्या GR तर्फे या पॉवर एम्पॉवर कोणाला केलं आहे तर डिस्ट्रिक्ट कलेक्टरला केलं आहे. तेच इम्प्लिमेंटेशन करणार. जर आमच्या पालकमंत्र्यांना जर एम्पॉवर केलं असतं ना तर इतक्यात हा विषय झाला असता. आमची मुख्य मागणी हीच आहे की जो अहवाल आम्ही ग्रामस्थांनी जमा केलेला आहे शासनाकडे जो अहवाल जमा केलेला आहे त्याप्रमाणे त्याचं वाटप व्हावं. कसा असतो विषय की प्रत्येकाच्या अंडरस्टँडिंगप्रमाणे तो व्यक्ती, मी माझा विषय सांगतो, मला त्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही एखादी विषय सुरुवात करतो ना त्यावेळी आम्हाला माहिती असते की हा विषय बाबा काय कशा पद्धतीने टेक्निकली काय. आम्ही ह्या विषयातर्फे माझी जी भूमिका होती तुम्हाला मी मांडली.
जो न्याय आहे तो आम्हाला मिळाला. न्याय म्हणजे काय की वाटप, हे ह्याच्यात दुसरं काय आहे, ह्याच्यात तेच आहे ना. प्रशासन म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, तेच आहे. आम्ही तेच सांगतो, त्याची स्क्रुटिनी केली पाहिजे. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये एक्सेल कंपनीत काल रात्री वायू गळती झाली होती. प्रक्रिया सुरू असताना रसायन गळती होऊन त्याचा पावसाच्या पाण्यामध्ये संपर्क झाल्यानं तयार झालेला वायू नजीकच्या लोटे चाळकेवाडी व तलारीवाडीमध्ये पसरला होता. त्यामध्ये 4 जणांना वायूची बाधा झाली होती. त्यापैकी 2घांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात उपचारासाठी आज दाखल करण्यात आले. आज ग्रामस्थ व कंपनी व्यवस्थापन यांच्यात बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी सततच्या घटनांमुळे आम्ही त्रस्त झालो असून कंपनीने आमचे स्थलांतर करावे अशी संतप्त मागणी केली आहे. पाहूयात. माहिती दिली, परंतु आता जमलेली वाडी आणि हा सगळा मॉब आहे. तुमचं जे झालेलं कालचं घटना आहे त्या घटनेची सविस्तर तुम्ही माहिती द्या. त्यानंतर आम्ही आमचं जे काही स्टेटमेंट आहे ते बोलायचं आहे ते आम्ही बोलू. की सध्याच्या ज्या काही वाडी आहेत त्या स्थलांतरित करण्यासंदर्भामध्ये एक्सेल जे काही आहेत ते इनिशिएटिव्हमध्ये पुढाकार घेणार आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा होता की एसएससीमध्ये जे काही होणारा त्रास आहे तो त्रास कमी होण्याच्या दृष्टीने त्यांनी आश्वासित केलं की इथून पुढे कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून कुठली कचुराई होणार नाही आणि असा जे इन्सिडेंट जो आहे तो होणारच नाही या दृष्टीने ते उपाययोजना राबवणार आहेत. त्यासाठी त्यांनी ज्या काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत त्याचा सुद्धा ते अंगीकार करणार आहे. तर पुन्हा एकदा सरांनी बोललेलं आहे की या दृष्टीनं अजून पॅरलली इतर जे काही डिपार्टमेंट आहेत त्यांच्याशी सुद्धा सल्लामसलत करून आपण यापुढे निर्णय घ्यायचा आहे आणि आपण निर्णय देणार आहोत. तर याबद्दल आपण सर्वांनी कालपासून खूप चांगला संयम ठेवून चर्चेच्या माध्यमातून हा विषय आपण चर्चा केलेली आहे आणि याची सकारात्मक चर्चा झालेली आहे खूप. आणि नक्कीच आपल्याला अपेक्षित असलेला रिझल्ट या साईच्या मंदिरामध्ये आपण या ठिकाणी बसलेल्या साईच्या तर मी पण आपल्या वतीनं माथा टेकतो आणि साईलाही सांगतो की यामध्ये आपल्याला सर्वांना यश होऊ द्या आणि सर्वांच्या प्रयत्नानं नक्कीच साईच्या कृपेनं आपल्याला यश येईल असं. आणि सरांच्या गुरुपरवानगीनं आजची जी काही बैठक होती ती तात्पुरती विषय संपलेला नाही आहे, परंतु आजची जी काही बैठक होती ती या ठिकाणी संपली असं जाईल. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात चढाओढ सुरू झाली आहे. आमदारकीवरून महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं चित्र दिसत आहे. एक गोष्ट महत्त्वाची आहे त्यात महाविकास आघाडी म्हणून आणि पक्ष म्हणून कुठंतरी एकूण राहणं गरजेचं आहे. आणि याच्या अनुषंगाने आपल्यामध्येच कुठेतरी दुसरी मानव नाही या उद्देशाने आम्ही आज सावंतवाडी विधानसभेची बैठक घेतली होती. या अनुषंगाने आजच्या या बैठकीमध्ये सर्व विधानसभेतील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख अशा महत्त्वाच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एक मुखाने आजच्या घडीला सावंतवाडी विधानसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवडण्याचा एक कृती ठराव हा उद्धव साहेबांना पाठवण्याचा ठरवलेला आहे. आजचा ठराव आज सन्माननीय अरुणभाई गोरकर आमचे जिल्हा संपर्क यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांना दिला. कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना या सरळ आणि अशा होत्या की गेले अनेक वर्ष सावंतवाडी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. यामध्ये लोकसभा आणि विधानसभा या सावंतवाडी मध्ये चांगलं असं यश आपल्याला वेळोवेळी मिळालेलं आहे. या लोकसभा मतदारसंघात सुद्धा चांगल्या प्रकारे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत साहेबांना चांगलं असं मताधिक्य मिळालेलं आहे. या ठिकाणी उत्तम अशी बांधणी आपली संघटनेची आहे.
जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्थानिक ग्रामपंचायतमध्ये चांगल्यापैकी यश किंवा सरपंच हे मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे। या सर्व गोष्टींचा विचार करून हा जर याच पक्षाच्या वतीने जर निवडणूक लढवली तर निवडणूक जिंकणं सोपं होईल आणि त्याच्यामुळे हा सर्व विचार करून पक्षप्रमुखांनी शिवसेना पक्षाकडे हा इथला उमेदवार ठेवावा अशा तऱ्हेचा आजच्या घडीला ठराव पाठवण्यात येईल। आणि त्याबाबत आमची शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा अशी विनंती राहील की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवला तर जिल्ह्यात सर्व ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार असणार तिथे आमची लोक सुद्धा त्याचप्रमाणे काम करणार, जसं लोकसभेला त्यांनी केलं होतं। आणि उर्वरित जागा सुद्धा शिवसेनेच्या कशा निवडून येतील याच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत। कारण आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत, कुठल्याही एका पक्षाचं बळ नाही आहे। विविध युती आणि आघाड्यांचे आता दिवस आहेत। मला मान्य आहे की आम्ही नक्की काही ठिकाणी कमी आहोत, पण याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक वेळी गृहीत धरून राजकारण केलं गेलं पाहिजे। लोकसभेला आम्ही शिवसेनेच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचं काम केलेलं आहे। आता पदवीधरच्या वेळी काँग्रेसचा उमेदवार रमेश पीर होतं, त्यांचं काम केलेलं आहे। त्याच्यामुळे विधानसभा निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही 100% लढवणार आहोत। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या आदेशाने आम्ही ती ही निवडणूक लढवणार आहोत। आणि त्या म्हणूनच उर्वरित मतदारसंघात सुद्धा, नाहीतर कोकणात आज संपूर्ण कोकणात जर ते म्हणतायत त्याप्रमाणे शिवसेनेने हा मतदारसंघ लढवला तर संपूर्ण कोकणात एकही जागा दुसऱ्या पक्षाकडे दिसत नाहीये। आणि अशा वेळी आमचे सुद्धा कार्यकर्ते नाराज होतात। त्यांची सुद्धा सर्वांची इच्छा आहे, म्हणजे पूर्ण कणकवलीपासून आधी ते कणकवलीचे जो कार्यकर्ते आहेत सर्व ठिकाणचे, त्यांची सुद्धा अशीच इच्छा आहे की पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लढवावा। आम्ही सुद्धा एक दिलाने सर्व ठिकाणी काम करणार आहोत। आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आणायचं असेल तर एक एक जागा महत्वाची आहे। आम्हाला सुद्धा पक्षाचे नेते जो आदेश देतील तो आम्हाला संपूर्णतः मान्य राहील। महाविकास आघाडी जो उमेदवार देणार तो आम्हाला मान्य राहील, पण एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी पूर्ण हे आहे की कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतर्फेच लढवणार आहोत आणि आमच्या उमेदवार या अर्चना घारेच असणार आहेत। पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवली विधानसभा मतदारसंघात येत नाहीत, याचं कारण आमदार नितेश राणे आहेत। ते त्यांना मतदारसंघात येऊ देत नसल्यानं अनेक कामे अपूर्ण आहेत असा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केला आहे। आज अतुल रावणे साहेब आहेत आणि आम्ही सर्वच मंडळी आहोत आणि वैभववाडी तालुक्याची पंचायत समितीची मुख्य बिल्डिंग गेली 6 वर्ष याला झालेलं आहे। बिल्डिंग बांधून 10 वर्ष झालेली आहेत आणि त्यानंतर परत छप्पर घालून सुद्धा ह्याला 3-4 वर्ष झालेली आहेत। आणि अशा अवस्थेत चांगल्या बिल्डिंगमध्ये ह्या अधिकाऱ्यांना बसण्याची व्यवस्था असताना सुद्धा त्या गळती झालेल्या इमारतीमध्ये शिक्षणाधिकारी असेल किंवा गटविकास अधिकारी असेल बसतायत, हे दुर्दैवाची गोष्ट खरं म्हणजे वैभववाडी वासियांसाठी पण आहे आणि आमच्या सर्वांसाठी पण आहे। त्यामुळे आज आम्ही अतुल रावणे यांच्या नेतृत्वाखाली ह्या इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे। खरं म्हणजे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, पण तुम्ही रवींद्र चव्हाण साहेब बघता काय कधी? या कणकवली मतदारसंघामध्ये ते कधीही फिरकलेले नाहीत। या कणकवली मतदारसंघाची त्यांनी जबाबदारी अजिबात घेतलेली नाही आहे। त्यामुळेच हे उद्घाटन राहिलं आहे का हा प्रश्न खरं म्हणजे वैभववाडी वासियांचे किंवा आमच्या सिंधुदुर्ग वासियांचे
प्रश्न उपस्थित होतो आहे, कारण नितेश राणेच्या मतदारसंघामध्ये पालकमंत्र्यांना यायला द्यायचं नाही असा घाट नितेश राणेंनी यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे इथे ते आलेले नाहीत. त्यांनी यावं, पालकमंत्र्यांना आमची विनंती आहे, त्यांनी यावं. ह्या बिल्डिंगचं उद्घाटन तुमच्या हस्ते झालं पाहिजे होतं, पण आम्ही आज ही बिल्डिंग खुली करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण कार्यालयात जी गळती लागलेली आहे, आम्ही त्यांना अशी पण केलेली आहे की शिक्षण अधिकाऱ्यांची जी बिल्डिंग गळती लागली आहे त्यांनी तरी याच्यामध्ये उद्याच्या उद्या त्वरित इथे बसायचं आहे, कारण सगळ्या मुलांचा किंवा दाखल्यांचा, शिक्षकांचा, सर्व कागदपत्रांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ह्या इमारतीमध्ये जास्तीत जास्त लवकर शिफ्ट होणं यासाठी सर्वांसाठीच, म्हणजे वैभववाडीवाद्यांसाठी आणि शिक्षण ह्या गटासाठी सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या शिफ्टिंग व्हावं हे सगळ्यांना आमचं त्यांना सुद्धा विनंती आहे. आणि हे अधिकृत उद्घाटन झालं असं मी जाहीर करतोय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अखेर वैभववाडी पंचायत समितीच्या इमारतीचं विरोधकांनी केलं उद्घाटन. पालकमंत्र्यांना आमदार नितेश राणे मतदारसंघात येऊ देत नाही, सुशांत नाईक यांचा आरोप. आणि रोटे वायुगळती प्रकरणी ग्रामस्थांची स्थलांतराची मागणी. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.